वाहून आल्या इकडच्या गाड्या तिकडे. चालू आहे व्हिडिओ. नाही यार तसा बापरे. हे रिक्षा तिकडनं स्मशानभूमी पण गाड्या गेल्या सगळ्या. म्हणजे बस वाहत चालले आधी बस वाहून जाईल पाणी कुठं माणूस गेलं ना बस गेलं बसवाल्याने एका साईडला उभा करायला पाहिजे बस. अरे गाडी इथं कोणाची गाडी त्या एवढे पाणी झालेले आहे काय सुचत नाही. एक रोड अख्खा पाणी दे बंद झालं. काकू आजारी पडल्यात पाण्यात. यांचं मग आणि आज फिरायचं. होय होय होय. त्यांच्या दुकानात पाणी गेलं असणार आहे. इथली जी दुकानं आहेत ते